Good afternoon, students and parents. We were supposed to begin with SSC on 15th of April 2020. Accordingly, we have created a WhatsApp group, a different WhatsApp group for English subject, maths and science. So whichever subject you have chosen, we have added you to that group. And we are posting videos on YouTube. Now the first thing you have to do is to subscribe to our YouTube channel, Dakes Classes. So at the end of the presentation, I'll give you the link to that. I'll give you the name on screen for that YouTube channel. There would be a red colored word written on YouTube, subscribe. You have to just click that button, and this this provision is for free. You don't have to pay to YouTube for the subscription. So we have created a channel, Dakes Classes, on YouTube. You have to just click subscribe. So every day, how will we connect with you? Every day on the WhatsApp group, you will get one link. Link means you will have some letters written in blue color. You have to click on that link and you will be redirected to a video on YouTube. Now, you have to watch that video according to your own convenience. If you feel you have to watch the video in the morning, you can do that. Afternoon, you are more than welcome. In the evening, you can do that. So we have provided this kind of facility in the lockdown period. Now, there are three questions. Before we go ahead, there are three questions which parents are asking us again and again. So out of that, first question is, classroom madhe kadhi class chalu honar? Ha sagalyanas padlela prashna ahe. गवर्नमेंट जोपर्यंत आम्हाला परवानगी देत नाही किंवा रादर सगळ्याच पुणेकरांना परवानगी देत नाही तोपर्यंत आपण क्लास मध्ये क्लासरूम मध्ये क्लास चालू करू शकत नाही. सेकंड थिंग की असं किती दिवस चालणार? जोपर्यंत लॉकडाऊन संपत नाही तोपर्यंत यू विल गेट एव्हरीथिंग व्हॉट यू वॉन्ट. वी आर हिअर कंटिन्युअसली 14 आवर्स ऑफ अ डे फॉर युअर हेल्प अँड यू कॅन कॉल अस ऑन the same number on, from which you are getting the WhatsApp messages. Third thing, barech palak, barech mula, students which were there, who were there for our 9th standard are in such a situation that nami navvit rahiloy, nami dahvit rahiloy. Tar please samjun ghya, asa kahihi nahi hai. Navvi ji exam kalach news aali hai ki radda karnat aali ahe. You are not supposed to give your 9th standard exam and now you are going into your 10th standard. So माझी आणि डाके सरांची अशीच रिक्वेस्ट आहे की इफ यू हॅव नॉट जॉईन्ड अस ॲट डाकेज क्लासेस, इफ यू हॅव नॉट टेकन द ॲडमिशन, प्लीज एनरोल टुडे. नाव दीज व्हिडिओज विल बी ऑनलाईन ओनली फॉर दोज हू हॅव टेकन द ॲडमिशन विथ अस अँड नॉट फॉर दोज हू हॅव जस्ट एन्क्वायर्ड ऑर वर इन द प्रोसेस ऑफ टेकिंग अन ॲडमिशन. नेक्स्ट थिंग इज, मुलं असं म्हणतात की आमच्याकडे पुस्तकं नाही आहेत, दहावीची पुस्तकं नाही आहेत, आपावळांचं बंद आहे, मम्मा आता मी काय करू? तर ह्या सगळ्या प्रश्नांना ह्या व्हिडिओमधून तुम्हाला उत्तरं मिळतील. याच्या व्यतिरिक्त तुमचे काहीही प्रश्न असतील, कुठलेही, मोठे असू दे, छोटे असू दे, मुलगा असं म्हणतोय, घरी इतर लोक असे म्हणतायत, तर एकदा प्लीज कॉल करा आणि कन्फर्म करा की खरंच काय सिच्युएशन आहे. So now let's begin with the presentation, and I have prepared a very beautiful slide for you. So the first slide is, I have written Corona Darona, we are here. थोडस पालकांच्या मनात किंवा मुलांच्या मनात आता खूप भीती बसली आहे की नववीची एक्झाम झाली नाही, मग माझा मुलगा दहावीत गेलाय की नाही. ते असू दे, गेला असू दे, नाही तर नसू दे, आपण चालू केलेलं आहे असं एक मनात धरायचं. बी पॉझिटिव्ह, बी प्रोसीड अहेड विथ युअर लाईफ. नुसतं बसून राहू नका एका ठिकाणी, तोच तोच विचार की आता लॉकडाऊन कधी बंद होणार, मग मी ह्याच्यातून कधी मुक्त होणार. आपण मुक्त झालोय असं गृहित धरायचं. आणि म्हणून मी दिलं इकडे करोना डरोना. किती राईम होत आहे बघा ते, करोना डरोना. वी आर हिअर, बिगिन विथ युअर 10th स्टँडर्ड, बी फ्री, मनावरचं टेन्शन एकदम काढून टाका. पुस्तकं कुठून येणार, मग आई बाबा मुलगा ह्यांचं मनं वेगळी वेगळी. तुम्ही एकत्र बसून हा व्हिडिओ बघा, माझं तर म्हणणं आहे उलट. जसं आपण एखादा मूव्ही बघतोय आता,
तसा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला पण छान वाटेल. थोडं पालकांनाही कळेल की मॅडम शिकवतात, कसं शिकवतात, काय शिकवतात, मुलांना कसं ट्रेनिंग देतात, सगळं कळेल तुम्हाला. नेक्स्ट, तर आता रोज आमचे मेसेजेस येतातच आहेत व्हॉट्सॲपवर. सो व्हॉट डू यू नीड टू डू, व्हॉट एव्हर लिंक्स वी आर सेंडिंग, व्हॉट एव्हर व्हिडिओज वी आर प्रेझेंटिंग इन फ्रंट ऑफ यू, यू जस्ट हॅव टू फॉलो दॅट लिटल जॉब फॉर दॅट डे. याच्यापेक्षा जास्त करू का, म्हणजे इथे मी लिंक दिली आहे मग अजून काहीतरी करू का, नको. आत्ता काहीही गरज नाही आहे. कितीही उशीर झाला तरी आमची गॅरंटी आहे, माझी आणि डाकी सरांची, की वी विल बी एबल टू कम्प्लीट द सिलेबस बाय डिसेंबर जानेवारी. सगळं नीट होईल. फक्त जे डोक्यावर टेन्शन घेऊन बसला आहात तुम्ही, ते उचला आणि साईडला ठेवा. आत्ताच्या सिच्युएशनमध्ये कुणाच्या घरी प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्यांच्या घरी प्रॉब्लेम आहे. बट यू हॅव टू फाइंड अ रे ऑफ होप, अँड दॅट रे ऑफ होप इज दिस स्लाइड. नाव पहिलं मुलं काय म्हणतात आत्ता की मम्मा माझ्याकडे पुस्तक नाही आहे, तर मी अवेलेबल करून दिलंय तुम्हाला पुस्तक. व्हॉट डू यू नीड टू डू फॉर दॅट? यू आर सीइंग अ लिंक इन ब्लू कलर, सम वर्ड्स इन ब्लू कलर. नाव यू हॅव टू टाईप दिस लिंक इन गुगल सर्च बार. आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये, घरच्या डेस्कटॉपमध्ये, कुठेही गुगल सर्च बारवर जा आणि ही लिंक तिथे टाईप करा. लिंक काय आहे ते तुम्हाला ऑलरेडी दिसतच आहे. आयदर हे वर्ड्स टाईप करा, नाहीतर ही लिंक कॉपी करून तिकडे पेस्ट करा. व्हॉट एव्हर यू फाईंड कम्फर्टेबल विथ, कॉपी दिस लिंक अँड पेस्ट इट इन गुगल सर्च बार. नाव वेन यू एंटर, क्लिक एंटर, यू विल रीच अ साईट कॉल्ड ई बालभारती. दिस इज ई बुक लायब्ररी. मी हे का सांगते, कारण मुलं म्हणतात माझ्याकडे पुस्तक नाही म्हणून मी अभ्यास करणार नाही, असे वेगळे वेगळे कारणं शोधत राहतील. पण हा व्हिडिओ पालकांनीही बघितल्यावर तुमच्याही लक्षात येईल की पुस्तकं आहेत, सगळ्या प्रॉब्लेम्सना सोल्युशन आहे, फक्त आपण त्याच्यातून पुढे जायचं आहे. सो दिस इज द लिंक, कॉपी इट इन गुगल, टाईप इट इन गुगल, हिट एंटर अँड यू विल रीच दिस पेज. नेक्स्ट, नाव यू हॅव टू क्लिक ऑन 2020. Next, you have to click on textbooks. Next, third step, you have to click on 10th standard. Next, you have to click on English. Next, you have to click on science. त्या पेजवर गेल्यावर लेफ्ट हँड साईडला, म्हणजे ह्या पेजच्या लेफ्ट हँड साईडला असं तुम्हाला काहीतरी दिसेल. तिथे काय काय क्लिक करायचंय? पहिलं 2020, इथे एक ब्लू डॉट दिसायला लागेल. वेन यू क्लिक 2020 यू विल सी अ ब्लू डॉट हिअर. नेक्स्ट यू हॅव टू क्लिक ऑन टेक्स्ट बुक्स. इथे क्लिक करायचं आहे टेक्स्ट बुक्सवर. क्लिक म्हणजे एक टिक मार्क दिसेल. नेक्स्ट यू हॅव टू क्लिक ऑन 10th स्टँडर्ड. नेक्स्ट यू हॅव टू क्लिक ऑन इंग्लिश ॲज अ मिडियम. आता इथे सेमी इंग्लिश आहे आणि इंग्लिश मिडियमही आहे, तर त्याप्रमाणे तुमचे टेक्स्ट बुक्स वेगळी होतील. माझं सायन्ससाठी सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मिडियमचं टेक्स्टबुक एकच आहे इंग्लिशमधून, म्हणून मी इथे इंग्लिश क्लिक केलंय. सो क्लिक ऑन इंग्लिश. नेक्स्ट यू हॅव टू क्लिक ऑन सायन्स. आता तुम्ही सायन्सवर क्लिक केलं की हे दोन टेक्स्टबुक्स येतील. ॲज आय हॅव ऑलरेडी टोल्ड यू अँड ॲज यू आर फॅमिलियर, 9th स्टँडर्ड ऑनवर्ड्स यू विल हॅव टू पार्ट्स टू युअर सायन्स पेपर. वन इज सायन्स 1 अँड अदर इज सायन्स 2. तर हे सायन्स 1 टेक्स्टबुक आहे तुमच्या लेफ्ट हँड साईडला आणि हे पार्ट 2 लिहिलेलं सायन्स 2 टेक्स्टबुक आहे. इथे क्लिक ऑन डाउनलोड करायचं आहे, म्हणजे काय, इथपर्यंत मी पोहोचले सायन्स पर्यंत, राईट. हे सगळं एंटर केल्यावर आय विल सी दिस पेज ऑन द राईट हँड साईड ऑफ द सेम स्क्रीन. यू हॅव टू क्लिक ऑन डाउनलोड. नाव ते तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा डेस्कटॉपमध्ये किंवा फोनवर हे चित्र दिसेल अँड दिस यू हॅव टू क्लिक डाउनलोड. इथे डाउनलोडचा एक वर्ड आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केलं की इथे खाली डाउनलोड व्हायला चालू होईल. याला थोडा वेळ लागेल तुमच्या इंटरनेटच्या स्पीडप्रमाणे पुस्तक डाउनलोड व्हायला, साधारण एक 5 ते 6 मिनिटं लागतील. 6 मिनिटं झाले की इथे क्लिक ऑन शो इन फोल्डर. इथे शो इन फोल्डर असं दिसतं, राईट. Now, when you go click on this show in folder, tumhala tithe pustak download zalela disel. When will this happen? When will this run smoothly? When you have an internet connection, when you have a sufficient internet speed. Apla speed
आहे की नाही, मेसेजेस पोचता आहेत की नाही हे सगळं कन्फर्म करूनच ह्या स्टेपला जा. नाहीतर ऍट द एंड तुम्हाला समजेल की युअर टेक्स्टबुक हॅज नॉट बीन डाउनलोडेड. सो ही प्रोसिजर आहे टू क्लिक द टेक्स्टबुक्स. नाव डन, युअर टेक्स्टबुक इज रेडी. आता हा पहिला प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केला तुमचा. या साईटवरून तुम्ही कुठलंही टेक्स्टबुक डाउनलोड करू शकता. मला इंग्लिशचं टेक्स्टबुक हवं आहे, मला मॅथ्सचं टेक्स्टबुक हवं आहे, मला सायन्सचं टेक्स्टबुक हवं आहे, माझ्याकडे टेक्स्टबुक नाही आहे, आपण चौक बंद आहे, शेजारचं दुकान बंद आहे, पण माझ्याकडे सोल्युशन आहे. इथे जा, हे सगळं डाउनलोड करा, क्लिक करा. मी प्रोसिजर सांगितली, यू विल फाइंड युअर टेक्स्टबुक्स अँड दॅट इज हाऊ यू विल स्टार्ट रेफरिंग टू युअर टेक्स्टबुक्स. हे माहीत होतं आत्तापर्यंत? नाही, आपल्याला एक नवीन गोष्ट कळाली आज. सो दिस इज डन, युअर टेक्स्टबुक्स आर रेडी. सो आत्ता आपण कुठले दोन टेक्स्टबुक्स डाउनलोड केले, सायन्स वन अँड सायन्स टू. दीज आर फॉर 10th स्टँडर्ड एस एस सी. सेम इंग्लिश मीडियम असू दे नाहीतर इंग्लिश मीडियम असू दे, टेक्स्टबुक सेमच आहे इंग्लिश मधून. नेक्स्ट, नाउ व्हॉट इज युअर क्वेश्चन पेपर लाईक? यू हॅव, यू ऑलरेडी नो युअर क्वेश्चन पेपर टाइप. नाउ यू विल हॅव टू पेपर्स टू अटेम्प्ट इन मार्च 2020-21. दोन पेपर असतील, एक सायन्स वनचा असेल आणि दुसरा सायन्स टूचा असेल. मी दोन्ही लँग्वेजेसमधून बोलते, मराठीमधून पण आणि इंग्लिशमधून पण. सो यू विल हॅव टू पार्ट्स टू युअर सायन्स पेपर. वन वुड बी सायन्स वन पार्ट वन अँड वन वुड बी सायन्स टू. नाईन्थ एस एस सीमध्ये तुम्हाला एकच पार्ट होता, एकच टेक्स्टबुक होता, पेपर दोन होते. पण आता दोन टेक्स्टबुक आहेत, दोन वेगळे पेपर आहेत, दोन वेगळ्या पेपरचा तितकाच एफिशियंटली अभ्यास करायला लागेल टू स्कोर 100 out of 100. आपलं टार्गेट 100 out of 100 आहे, राईट? सो लेट्स कम टू द क्वेश्चन पेपर टाईप. क्वेश्चन वन ए विल बी मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. म्हणजे एक क्वेश्चन दिला असेल, त्याच्याखाली ए बी सी डी असे चार ऑप्शन असतील. यू हॅव टू राईट द करेक्ट ऑप्शन. तुम्हाला माहिती आहे तरी मी एक्सप्लेन करते एकदा. नेक्स्ट क्वेश्चन वन बी, answer the following, define match the columns, complete the diagram reactions, name the following, complete the analogy, answer in one sentence. आता इथे क्वेश्चन वन बी मध्ये आम्हाला चॉईस दिला आहे, क्वेश्चन वन ए मध्ये तुम्हाला चॉईस दिला आहे. क्वेश्चन वन बी, वी हॅव बीन गिव्हन अ चॉईस ऑफ पिकिंग अप एनी क्वेश्चन विच कम्स टू अवर माइंड. आय कॅन फ्रेम एनी क्वेश्चन इन क्वेश्चन वन बी. इट कॅन बी कम्प्लीट द अनॉलॉजी, इट कॅन बी मॅच द फॉलोइंग, इट कॅन बी मॅच द कॉलम्स, इट कॅन बी a reaction, it can be name the following, it can be anything which comes to my mind. Next, both question 1A and 1B have 5 marks each, so your 10 marks are completed here. So we at Dake's classes have a very unique technique of making students score 10 out of 10 here itself in question 1A and 1B. So once you join, or whether, or if you have joined us, we will certainly come to a decision that you have to score 10 out of 10 in question 1A and 1B. Next, question 2A, give reason. Any 2 out of 3, it carries 4 marks. So here, we are supposed to ask you only give reasons. So you will be given 3 options out of which you have to attempt any 2. Next, question 2B, answer the following questions, any 3 out of 5, 2 into 3, it will carry 6 marks. Now, answer the following questions, madhe kay kay yeu shakta, short note yeu shakte, ekada diagram based question yeu shakto, ekada diagram kadhala sangu shakta, they will give you a wrong figure, wrong diagram, you have to correct that wrong diagram. It can be a flow chart, it can be a short note based question, it can be anything. Next, question 3, answer the following questions, any 5 out of 8, so it will carry 15 marks. Next, question 4, answer the following questions, any 1 out of 2, 5 into 1, 5 marks. So each science 1 and science 2, both the papers will have 40 marks each and 20 will be internal marks. आता 10th स्टँडर्डला इंटरनल मार्क्ससाठी काय करतात? एकतर स्कूलमध्ये प्रॅक्टिकल घेतात, दुसरं दे कॅन कंडक्ट ओरल्स, दे कॅन गिव्ह यू होमवर्क, दे कॅन गिव्ह यू असाइनमेंट्स. सो इट डिपेंड्स ऑन फ्रॉम स्कूल टू स्कूल
what their internal assessment is like. So total 80 marks question paper plus 20 marks internal assessment, and your grand total will be out of 100 marks, out of which we have to score 100. That is our target. So let's talk about some success stories, which will give you some positive hope, which will give you some positive energy. ही एक मुलगी होती समृद्धी जोशी म्हणून. ती 10 CBSEला येत होती आणि ऍक्च्युली 10 CBSE तुम्ही व्हिडिओ बघताय चालू झाले 1 April 2020 पासून. पण ही मुलगी 2017-18 मध्ये येत होती क्लासला आणि ती लेट जॉईन झाली. म्हणजे 1 April ला बॅच चालू होणार होती तेव्हा तिने क्लास लावला नव्हता आणि 20th June ला जसं डिफिकल्टी लेवल वाढायला लागली तसं ती आली, म्हणजे आपल्याकडे जॉईन झाली. तिचे आई वडिलांनी मला तिचे 9th मधले मार्क्स सांगितले, विच वर 68, आणि तिथून ती मुलगी फायनल एक्झाममध्ये म्हणजे बोर्ड 10 CBSE तिथे तिला 94 मार्क्स मिळाले आउट ऑफ 100. तर आता आपल्याला सपोज लेट्स कन्सिडर आता उशीर झालाय, मग आता काय करू? तर पॅनिक होऊ नका, सगळं होईल, एक्झाम्स होतील, सगळं नॉर्मलला येईल. फक्त थोडा विश्वास असायला पाहिजे आणि एव्हरीथिंग विल बी नॉर्मल. सो लेट्स मूव ऑन टू द नेक्स्ट स्लाइड. नाव हाऊ डू आय टीच? म्हणजे काही मुलं नवीन आहेत इथे, काही मुलं ऑलरेडी माझ्याकडे 9th SSCला होतीच, तर त्यांना अशी काही वेगळी सांगायची गरज नाही आहे. बट दोज हू आर न्यू फॉर 10th SSC, त्यांच्या मनात, त्यांच्या आई वडिलांच्या मनात असा नेहमी एक प्रश्न असतो की मॅडम शिकवतात म्हणजे काय करतात. ऑब्व्हियसली हा तुमच्या मनात प्रश्न येणं अगदी योग्य आहे. त्याच्यासाठी मी इथे आहे आणि मला एक खूप चांगलं साधन मिळालंय युट्यूबद्वारे की मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. सो नाव हाऊ डू आय टीच? तुमच्यासमोर टेक्स्टबुक आहे, टेक्स्टबुकमधला प्रत्येक एक पार्ट मी घेते आणि त्याच्यावर मी माझ्या स्लाइड्स बनवलेल्या आहेत. तर दिस इज अ व्हेरी डिफिकल्ट पार्ट इन 10th Standard SSC, विच इज चॅप्टर नंबर 4 इन Science 1, विच इज इलेक्ट्रिक करंट. आणि मुलांना समहाव हा इलेक्ट्रिक करंट म्हणलं की पहिल्यांदा शॉक बसतो, म्हणजे पुढे जायच्या आधीच त्यांना शॉक बसतो इलेक्ट्रिक करंट म्हणला की. तर तो शॉक आपल्याला काढून टाकायचा, त्यांच्या मनातून ती भीती काढून टाकायची. भीती मुलांच्या मनातून कधी जाते? जेव्हा त्यांना समजायला लागतं, जेव्हा त्यांना इंटरेस्ट येतो सायन्समध्ये. इंटरेस्ट कसा येईल? जेव्हा ते इथे समोर स्लाइड बघतात, काहीतरी त्यांना फिरताना दिसतंय, काहीतरी त्यांना इंटरेस्टिंग वाटतंय. दॅट इज द पॉइंट वेअर स्टुडंट स्टार्ट लर्निंग, स्टुडंट स्टार्ट टेकिंग इंटरेस्ट. आता हाऊ डू आय टीच? हा इलेक्ट्रोमॅग्नेटिझम मधला एक पार्ट आहे. नाव फ्रॉम युअर 9th Standard SSC यू ऑलरेडी नो दॅट करंट फ्लोज फ्रॉम पॉझिटिव्ह डिरेक्शन टू निगेटिव्ह डिरेक्शन. करंट कसा फ्लो होतो? पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. आता त्याच्या खाली मी एक लाल कलरची मॅग्नेटिक नीडल प्लेस केली आहे. यू ऑलवेज नो दॅट अ मॅग्नेटिक नीडल रेस्ट ऑर पॉइंट्स इन द नॉर्थ साऊथ डिरेक्शन. म्हणजे जिथे नॉर्थ आहे तिथे मॅग्नेटिक नीडलचा पॉइंटर येऊन सेटल होतो. दॅट इज नॉर्थ अँड साऊथ डायरेक्शन. नाव या दोघांचं काहीतरी कॉम्बिनेशन आहे, त्यांचं काहीतरी कनेक्शन आहे. आणि ते काय कनेक्शन आहे की वेन आय स्टार्ट द करंट इट फ्लोज फ्रॉम पॉझिटिव्ह डिरेक्शन टू निगेटिव्ह डिरेक्शन. तुम्हाला इथे दिसत असतील ॲरो, त्या ॲरो मधून तुम्हाला कळत असेल की पॉझिटिव्ह डिरेक्शन कडून निगेटिव्ह डिरेक्शन कडे करंट चाललाय. नाव वेन द करंट इज फ्लोईंग अँड ॲज सून एज आय कीप द मॅग्नेटिक नीडल बिसाइड दिस करंट कॅरिंग कंडक्टर द मॅग्नेटिक नीडल विच वॉज अर्लिअर ॲट रेस्ट पॉइंटिंग इन द नॉर्थ साऊथ डिरेक्शन डिफ्लेक्ट. आता ही डिफ्लेक्ट होते म्हणजे काय होतंय? मुलांना क्लासमध्ये बसून, नॉर्मल ऑर्डिनरी क्लासमध्ये बसून व्हिज्युअलाइज करायला खूप डिफिकल्ट होतं, कारण त्यांना असं पाहिलेलं नसतं, त्यांना हे कल्पनाच समजत नाही की या दोघांमध्ये काहीतरी कनेक्शन आहे इलेक्ट्रिक फील्डमध्ये आणि मॅग्नेटिक फील्डमध्ये. सो देर आर टू फील्ड्स हिअर, वन इज इलेक्ट्रिक फील्ड अँड वन इज मॅग्नेटिक फील्ड. नाव वेन द करंट स्टार्ट फ्लोईंग फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह डिरेक्शन द नीडल मॅग्नेटिक नीडल डिफ्लेक्ट. डिफ्लेक्ट होते म्हणजे नॉर्थकडे जो सेटल झालेला पॉइंटर आहे नॉर्थ डिरेक्शनला, दॅट नॉर्थ डिरेक्शन पॉइंटर मूव्स टुवर्ड्स वेस्ट आणि इथे जो साऊथला असतो दॅट मूव्स टुवर्ड्स ईस्ट. आता हे इथे मुलांना समजायला खूप सोपं आहे. खूप सोपं आहे का? कारण इथे पिक्चर आहे, मी त्यांना पॉइंटरनी दाखवू शकते हे कसं फिरतं आणि काय फिरतं. तर
नेक्स्ट स्लाइडला जाऊ आपण. आता इथे एक रिप्रेझेंटेशन आहे. दिस इज अ व्हेरी सिम्पल रिप्रेझेंटेशन थ्रू विच इवन इफ यू हॅव नॉट रेड इलेक्ट्रिक करंट यू विल अंडरस्टँड दॅट देर इज सम कनेक्शन बिटवीन इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड. सो नाउ फ्रॉम युअर 9th एस एस सी यू हॅव ऑलरेडी लर्न करंट फ्लोज फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह डिरेक्शन. वेन विल द करंट फ्लो वेन द की इज क्लोज. वॉट इज द फंक्शन ऑफ द की? द फंक्शन ऑफ द की इज टू मेक अँड ब्रेक द सर्किट. सो इफ द की इज ओपन करंट स्टॉप्स फ्लोईंग. इफ द की इज क्लोज द करंट स्टार्ट्स फ्लोईंग. अँड हाऊ डज इट फ्लो? पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. ऑलवेज रिमेंबर दिस मॅग्नेटिक नीडल रेस्ट इन द नॉर्थ साऊथ डिरेक्शन. मॅग्नेटिक नीडल रेस्ट इन द नॉर्थ साऊथ डिरेक्शन. नाव इफ द की इज क्लोज अँड वेन द करंट स्टार्ट्स फ्लोईंग थ्रू द कंडक्टर द मॅग्नेटिक नीडल इज डिफ्लेक्टेड. राईट, द मॅग्नेटिक नीडल इज डिफ्लेक्टेड. डिपेंडिंग ऑन द डिरेक्शन ऑफ करंट द नॉर्थ पोल द नॉर्थ साईड ऑफ द पॉइंटर डिफ्लेक्ट आयदर टू ईस्ट ऑर टू द वेस्ट. आता तुम्हाला इथे क्लिअरली दिसत असेल की ऍक्च्युली मॅग्नेटिक नीडल डिफ्लेक्ट होते म्हणजे काय होतं. राईट, नाव सिटिंग ॲट अन ऑर्डिनरी क्लास स्टुडंट्स आर नॉट एबल टू अंडरस्टँड द कनेक्शन बिटवीन इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड. हा तुमचा प्रॉब्लेम इथे सॉल्वच होतोय. दिस वॉज अबाउट फिजिक्स. तर असे मी प्रत्येक गोष्टीवर स्लाइड्स केलेले आहेत. प्रत्येक गोष्ट इतक्या डीपली सांगायचा प्रयत्न करते आणि त्याच्याने मुलांना समजायला लागतं आणि त्यांची इम्प्रूव्हमेंट होते. नेक्स्ट, नाव फ्रॉम युअर 9th स्टँडर्ड एस एस सी. आता बायोकडे येऊ थोडं. फ्रॉम युअर 9th स्टँडर्ड एस एस सी यू हॅव ऑलरेडी लर्न इन हेरिडिटी इन द चॅप्टर हेरिडिटी दॅट डी एन ए डायराइबोज न्यूक्लिक ऍसिड अँड आर एन ए रायबो न्यूक्लिक ऍसिड बोथ आर इम्पॉर्टंट न्यूक्लिक ऍसिड्स इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. आता मी त्यांना मुलांना 9th सांगत होते की डीएनए इज डबल स्टँडर्ड आर एन ए इज सिंगल स्टँडर्ड. ती मुलं सारखी सारखी येऊन मला क्लास नंतर विचारतात, मॅडम डबल स्टँडर्ड म्हणजे काय, मॅडम सिंगल स्टँडर्ड म्हणजे काय. मग मी दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना दाखवते की हा जो स्ट्रँड आहे दिस इज वन स्ट्रँड ऑफ डीएनए अँड दिस इज सेकंड स्ट्रँड ऑफ डीएनए. सो दिस इज अ डबल हेलिक्स मॉडेल ऑफ डीएनए. आता हे दोन स्ट्रँड समोर दिसत आहेत आणि डबल हेलिक्स मॉडेल दिसतंय आपल्याला. नाव टेल मी वॉट इज डिफिकल्ट टू अंडरस्टँड. युअर क्वेश्चन्स आर बीइंग सॉल्व्ड इन अ सिम्प्लिफाईड मॅनर थ्रू पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स. सो दिस इज माय स्टाईल ऑफ टीचिंग. नेक्स्ट, नाव आर एन ए इज सिंगल स्टँडर्ड. मग सिंगल स्टँडर्ड म्हणजे काय? तुम्हाला दिसत असेल इथे की आर एन एला एकच स्ट्रँड आहे म्हणजे आर एन ए इज सिंगल स्टँडर्ड. डीएनएला दोन स्ट्रँड्स आहेत म्हणजे डीएनए इज डबल स्टँडर्ड. वरनं मला ह्याच्यात पॉझिटिव्ह पॉईंट काय आहे की आय कॅन शो न्यूमरस कलर्स. न्यूमरस माझ्याकडे हजार कलर्स आहेत. त्यांनी मुलांना लक्षात राहतं, युअर व्हिज्युअल इफेक्ट्स इन्क्रीज, युअर व्हिज्युअल मेमरी इन्क्रीजेस इफ थिंग्स आर कलर्ड. आपली दुनिया कलर्ड आहे. वाय इज इट कलर्ड, कधी विचार केला आहे? सो डीएनए इज डबल स्टँडर्ड अँड आर एन ए इज सिंगल स्टँडर्ड. नेक्स्ट, हा एक खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे. थर्ड चॅप्टर आहे सायन्स 2 मधला रिप्रोडक्शन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. याच्या थ्रू त्यांनी सांगायचा प्रयत्न केला की सीड कसं फॉर्म होतं. आता मी इथे उभी राहिली, माझ्या मागे बोर्ड आहे आणि मला दाखवायचं आहे की हे फूल आहे, ह्याचं कार्पेल आहे, हे स्टॅमेन आहे. तर मी कसं दाखवू? राईट, की मी कसं दाखवू? माझ्याकडे आता खूप चांगली टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि सगळ्यांकडेच आलेली आहे ही. तर दिस इज अ फ्लॉवर आणि नाव आय कॅन टेल यू इवन द बायोलॉजिकल पार्ट्स ऑफ अ फ्लॉवर विच आर सेपल्स पेटल्स स्टॅमेन्स अँड कार्पेल्स. ही स्लाइड मी प्रिपेअर केलेली आहे आणि थ्रू विच नाव इफ यू गो थ्रू दिस स्लाइड अँड कीप अ व्हिज्युअल पिक्चर इन युअर माइंड इट बिकम्स सो सिम्पल. आणि हा खूप फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन आहे 10th स्टँडर्ड एस एस सी मध्ये. नेक्स्ट, कुठले सब्जेक्ट्स घेतो आम्ही? बरेच एन्क्वायरीज येत आहेत मला फोनवर. बरेच लोक फोन करतात की कुठले कुठले सब्जेक्ट्स घेता तुम्ही, कसं शिकवता. तर जनरल आय वॉन्ट टू गिव्ह यू अन आयडिया दॅट आम्ही हे सगळे सब्जेक्ट्स घेतो आणि सगळ्या सब्जेक्ट्सला उत्तम टीचर आहेत. म्हणजे उत्तम म्हणजे जस्ट बिकॉज कुणीतरी आलंय आमच्याकडे
आणि आम्ही त्याला मराठी आहे म्हणून ट्यून दिलंय मराठीसाठी असं काही नाहीये. इंग्लिश, मॅथ, सायन्स, मराठी, हिंदी, हिस्ट्री, ज्योग्राफी, संस्कृत, जर्मन आणि आता आम्ही फ्रेंचही चालू केलंय कारण डीएस या स्कूलमध्ये फ्रेंच आलं आणि बरेच आमच्याकडे इन्क्वायरी झाल्या की मॅडम फ्रेंच शिकवाल का. हो आम्ही शिकवणार. एनिथिंग विच वी कॅन डू फॉर यू वी आर ऑलवेज अवेलेबल. नाव व्हॉट डू यू नीड टू डू. यू नीड टू सबस्क्राईब टू दिस चॅनल ऑन यूट्यूब बाय द नेम डाकेश क्लासेस. जेव्हा तुम्ही यूट्यूब ॲपवर जाताय लॅपटॉप डेस्कटॉप असेल तर डिरेक्टली गुगलमध्ये यूट्यूब सर्च केलं की यूट्यूबमध्ये तुम्ही एंटर होता. एंटर झालं की वरती एक सर्च बार आहे तिथे डाकेश क्लासेस या नावाने एंटर करायचं. त्या चॅनलवर जाल तुम्ही. चॅनलवर गेल्यावर रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन क्लिक करायचं. सो यू विल बी सबस्क्राईब अँड विच एवर व्हिडिओज वी आर पोस्टिंग इन फ्रंट ऑफ यू यू वुड बी एबल टू गेट द नोटिफिकेशन्स फॉर दीज व्हिडिओज द वे यू गेट नोटिफिकेशन्स फॉर व्हॉट्सअप. इन अ सिमिलर मॅनर यू विल गेट वन्स यू सबस्क्राईब यू विल गेट द नोटिफिकेशन्स फॉर यूट्यूब चॅनल ॲज वेल. नेक्स्ट, अजूनही मला डाऊट आहे की चालू होतील की नाही, तुम्ही चालू केलंय की नाही, तर हे सगळे आपले जे डाऊट आहेत, सगळे मनातले जे प्रश्न आहेत, एकदा कॉल करा आणि विचारा. कॉल कुठे करू? या नंबरवर 8805137642. कधी करू? कधीही करा कॉल. सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही कॉल करू शकता. उचलला नाही फोन, आय विल कॉल यू बॅक. सो मी डाके सर, कुलकर्णी मॅडम, आता इंग्लिश मॅथ सायन्स चालू झालंय ते हळूहळू चालू राहील. जे सोपे सोपे गोष्टी आहेत ते तुम्हाला व्हिडिओ थ्रू समजतील. नाव टुमॉरो ऑनवर्ड्स वी विल स्टार्ट विथ आवर ॲक्च्युअल 10th स्टँडर्ड सिलेबस. जे बुक्स आहेत घरी, नोटबुक्स आहेत, पेन आहे, टेक्स्टबुक तुम्ही आज डाउनलोड केलेला आहे ते थोडं थोडं साईड बाय साईड वाचायला लागा. म्हणजे तुमच्या अंगातही एनर्जी येईल, तुमच्या अंगातही ग्रुप येईल की मी कुठेतरी अडकून नाही बसलोय, मी गेलोय 10th स्टँडर्डमध्ये. हॅव दॅट पॉझिटिव्ह थिंकिंग इन युअर माइंड. आय हॅव गॉन टू 10th स्टँडर्ड, आय नीड टू डू समथिंग, मला काहीतरी करायचं आहे. आणि हे एक लक्षात घ्या की सगळेच प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशनमध्ये आहे, पण माणूस हा असा असतो ना की तो प्रत्येक प्रॉब्लेममधून सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करत असतो. आय होप यू विल ऑल्सो डू द सेम. अँड इफ यू आर स्टील नॉट जॉईन्ड अस नाव डू नॉट थिंक. वी आर मुव्हिंग अहेड, वी आर गोईंग अहेड, we are giving you the best possible. So join us today. Now is the time you have to join us today. Thank you.